तर मित्रांनो आता आरती वगैरे झालीत आणि आता आम्ही बाहेर घेणार गणपती आणि खळ्यात सगळे गणपती येणार आणि त्याच्यानंतर मग खाली नेणार. मामाक लावत नाही बॉडी काढून लावूया जाऊ दे घरा. पुढे किती भासूच तुका कामाची काय लावतो. हा लाव समाधानी झाली तुझी. रे तकडे घेईल कोणी येण्या का लावूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. कोण कोण हे गौऱ्या चल. अरे जॅकेट बिकेट घालतात की का. तर मित्रांनो गणपती आणतात या पोरग्याने बघा काय रंगून ठेवले नाही सगळा. वेळा की आणतात बाहेर आणले नाही. फटाके लावूचं काम चालू आहे फटाक्यांचं. चल पुढे. शूटर दिलो. गणपती बाप्पा मोरया. चला सावकाश ना अबू. 100,000 लावला. अरे कोण रडता. अरे गणपती बाप्पा गेले म्हणून रडता. हे बघा पहिला पोरगे गावला आता. गणपती बाप्पा चालले म्हणून रडते ही बघा. गणपती बाप्पा गणपती गजानना देवा करू तुझ्या चरणाची सेवा. गणपती गजानना देवा करू तुझ्या चरणाची सेवा. गजानना देवा करू तुझ्या चरणाची सेवा. गजानना देवा करू तुझ्या चरणाची सेवा. गणपती गजानना देवा गणपती गजानना देवा करू तुझ्या चरणाची सेवा. करू तुझ्या चरणाची सेवा. गणपती गजानना देवा करू तुझ्या चरणाची सेवा. गणपती तुझ्या चरणाची सेवा. गणपती देवा करू तुझ्या चरणाची सेवा. गणपती बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे. वाजवणार भाग. तो बघा जॅकेट बिकेट घाल. थांब गणपती नेत घसारशी तर तू तकडे जाशी खाली. कसा बोललोय मी सांगतो तोंडात बोललेलो तो. कोण तो गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणपती धरलास की तुमका. गणपती गणपती बाबा
पाया पडायला थांबा पाया तरी माझा फक्त पडव देवा गणपती बाप्पा गणपती गजानना देवा करू तुझ्या चरणाची सेवा गणपती गजानना देवा करू तुझ्या चरणाची सेवा गणपती गजानन देवा गणपती गजानना देवा करू तुझ्या चरणाची सेवा. खाली ठेव जमली गणपती झालं रडून का गो काय गो झाला काय रडान तुझा हा झाले चला भेटणार रे पूर्वी पूर्वी प्रेम फुगायची सर्वांगी सुंदराची जय देवी महिषासुरमर्दिनी जय देवी प्रसन्नवदने प्रसन्नमूर्ती थोडी थोडी पंकज क्लेशा जय देवी महिषासुरमर्दिनी गुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी गाली टांगण वरदी नकार प्रदान पाहिन आनंद पूजन भव्य वारिन मने नमः त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव सर्व मम देव देव नाय नमाचा मनुष्य देव यात्रा प्रसिद्ध भावा करोमि परस्मै नारायणाय समर्पयामि मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे जय गणपती गजानन महाराजा तुझी आपली सालाबाद प्रमाणे वेडीवाकडी सेवा चाकरी केलेली मान्य करून घे सगळ्यांना सुखी ठेव आपलं शेतीवाडीत उद्योगधंदा त्याच्यात चांगल्या प्रकारे यश बरकत दे जे काय चाकरमानी मुंबई सुनीले अशीच त्यांना दरवर्षी येऊची बुद्धी दे सगळ्यांना सुखी ठेव
घे महाराजा आणि सरळ शिर्डी महाराजा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया रे टाकडे गणपती करून गणपती बाप्पा. हे सरळ पाठी चढा पाठी चढा. या फुल आणि या देवा हे फुल आणि या देवा. देखो चप्पल जायला खाली पाठवून कोणतरी कामाक लागेल. हे असं करा हे गणपती बाप्पा. उंदीर पळवल्यान कोणीतरी उंदीर आधीच घेतल्यान कोणीतरी काढून. हातात काय रे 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 सोडल्यान कोणी तो. नाही नाही ठेवल्या ना सोडलेलं नाही रे. कॅमेरा पुढे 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 दाखव अकडे दाखव अकडे. मला ठेवल्या तसंच दिल्या खाली सोडू. पुढे पुढे मागे पकडा. पाठ काढू नको. पाटा सकट चाला हे पाठ काढू जाऊ दे. पाटा सकट जाऊ दे. पाणी जास्त बाहेर पाठ काढा चौपाटी जाऊ दे पुढे. हे पाठ काढ ना मेले मी पाणी खाते. आता इथे ठेव इथे खाली पाणी खाऊन निघायचं पाणी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. वरना पडता काय आहे बघा. झाले बाबा आमचे बाप्पा विसर्जन झाले.
मग मित्रांनो आता इकडचा देववाडीतला विसर्जन चालू आहे, म्हणजे आमच्याच बाजूच्या वाडीतला. आणि ती सगळी मंडळी वाजत गाजत गणपती आणतं. बोल बघ बाबू रेडी कोणता सफरचंदी काहीच नाही. हे मोदक गोड चिंगम मोदक चिंगम आणखी कोणाकडे पळा अरे हो कोणता टप्पा अरे आता नाही ठेव माझ्या हातात वाटूचं काम चालू आहे बघा. आणि काय व्हाय आता की माका मोदक दे सगळा काय टाकी सगळ्या नको रे बाबा पर्यटनच ना आमका खया काय केलंय ना माहिती चारच भाग केले त्यामुळे पर्यटन वाटणे काय ह्याच्यात घी असला तर नाही. तर मित्रांनो गणपती विसर्जन झाला आणि आता घरात चला प्रसाद वगैरे घेऊ. तर कसं वाटलं व्हिडिओ नक्की कमेंट करून कळवा. आणि आता आपले गणपतीचे हे भाग येणारच होता. विसर्जनाचं लवकर येतो तुमका आणि हे बाकीचे नंतर हळूहळू येतील. मध्ये मध्ये जे व्हिडिओ केलेले असतात ते मध्ये मध्ये येतील. ए बबल्या अरे बबल्यांचा गणपती हा 21 दिवस हा प्रसादी शिल्लक नाही. खूप मजा येतात गणपती असल्यावर. पण आता गणपती गेल्यावर सगळा शांत शांत. नाहीतर गणपती 11 दिवस असल्यापासून खूप भारी वाटतं. म्हणजे बाकीचं सगळे काम वगैरे सगळं विसरून सगळी लोक गणपतीचे 11 दिवस गावात खूप मजा धमाल मस्ती भजना वगैरे आरती वगैरे सगळं चालू असतं. एकमेव सण ज्या सगळी चाकरमानी मुंबईतून इलेले गावाक असतात सगळे आणि हो आनंद घेत असतात गणपतीचो. काय तर कोकणात गणपतीसाठी म्हणून खास यावा आणि आनंद घ्यावा गणपतीचो. आणि कसं वाटलं व्हिडिओ तो नक्की कमेंट करून सांगा. तर असेच आपले नवनवीन व्हिडिओ येत राहणार आहेत या पुढचेही. आणि थोडेसे गणपतीचे रवले आहेत ते ह्या व्हिडिओच्या नंतर येतील. तर पुन्हा परत म्हणा नको गणपती अरे काय मेल्यानं अजून गणपती गेले तरी व्हिडिओ तुमचे गणपतीचेच येतात असा म्हणा नको. नाही तर बरेचसे आहेत असे काय मेल्यानं कधी येतात. तर आता आम्ही टायमिंगमध्ये व्हिडिओ टाकत असतो. तर व्हिडिओ हे असल्याकारणाने एडिटिंग पटापट करतात आणि मी व्हिडिओ करत असतो. तर जरा गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या असाच निरोप घेत आता आपण हे व्हिडिओ इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.